आज आपण बनवतो आहे गार्लिक ब्रेड. थोडं वेगळ्या पद्धतीने, दिसायला खूपच सुंदर. नेहमी तुम्ही गार्लिक ब्रेड बनवत असाल, पण या पद्धतीने एकदा बनवून बघा. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला दिसायला जरी ते भारी वाटत असेल तर बनवायला एकदम सोपं आहे. घरी पार्टी वगैरे असेल तर मग काय वेगळं स्नॅक्स करावं असं सुचत नसेल तर त्यावेळेस तुम्ही हे गार्लिक ब्रेड बनवू शकता. मुलांनाही टिफिनमध्ये देऊ शकता. मुलं खूप आवडीने खातील, कारण दिसण्यावरूनच एवढे सुंदर आहेत तेवढेच चविष्ट असं हे गार्लिक ब्रेड. मुलं अगदी आवडीने खातील, फुल टिफिन फिनिश करून येतील. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे लसूण. ते 1 चमचा मी लसूण बारीक किसून घेतलेली आहे आणि 2 चमचे थोडंसं अगदी मेल्ट झालेलं बटर आहे. एकदम घट्ट घेऊ नका. फ्रीजमधून 1-2 तास आधी काढून ठेवा, म्हणजे थोडं सॉफ्ट झालं का बटर आपल्याला मिक्स करायला सोपं होतं. याऐवजी तुम्ही जे रेडीमेड गार्लिक बटर मिळतं तेही घेऊ शकता. तिथे 2 चमचे मी बटर घेतलं आहे. त्यानंतर 1 चमचा छोटा चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. आता तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही चिली फ्लेक्स ॲड करू शकता. नंतर इथे मी गार्लिक ब्रेड सीझनिंग घेतलेलं आहे. हे नसेल, मार्केटमध्ये इझिली मिळतं, आणि नाही मिळालं तर मग तुम्ही पिझ्झा मिक्स किंवा हब्स वगैरे येतात, ओरिगॅनो काही घेऊ शकता. अगदी थोडंसं घेतलेलं आहे मी मीठ. त्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीरमुळे लूकही खूप सुंदर येतो आणि टेस्टही खूप छान येते. तर हे सर्व साहित्य आता आपण एकसाथ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटर एकदम सॉफ्ट झाल्यामुळे व्यवस्थित मिक्स होतो. तर आता हे आपलं गार्लिक बटर तयार झालेलं आहे. रेडीमेड तुम्ही घेऊ शकता, पण घरी बनवायलाही किती सोपं आहे. आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण एक ब्रेड स्लाईस घेतलेली आहे. त्यानंतर आता या ब्रेड स्लाईसवरती आपण हे गार्लिक बटर जो बनवून घेतलेला होता तो लावून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित पूर्ण स्प्रेड करायचं आहे. जास्त मोठा तर द्यायची गरज नाही आहे. थोडं पातळसर असं आपण हे गार्लिक बटर लावून घेतो आहे. बघा, कोथिंबीरमुळे किती छान लूक आलेला आहे. व्यवस्थित पूर्ण सर्व बाजूने कवर झालं पाहिजे. त्यानंतर आता आपण याला कट करायचं आहे. तर बघा कट कसं करायचं आहे. टोक आहे तर टोकाच्या साईडला नाही घ्यायचं आहे. एकदम साईडच्या कडानी थोडं आतल्या साईडला असं कट करत जायचं आहे. थोडी जागा ठेवायची आपल्याला. त्यानंतर बघा अगदी सोपं आहे. सुरी जी आहे एकदम क्रॉस धरायची आहे आपल्याला. थोडी टोकाला धरून आपण थोडा क्रॉस घेतला की आपल्याला कट एकदम सोपा करता येतो. आहे बघा, या पद्धतीने आतल्या साईडला थोडं डीप आणि खालच्या साईडला थोडं बाहेर असं आपल्याला याला कट देऊन घ्यायचं आहे. तर चारी बाजूने व्यवस्थित कट द्यायचा आहे. त्यानंतर आता याला फोल्ड कसं करायचं, कारण आपण याला फुलाचा शेप देणार आहोत. तर बघा अगदी सोपं आहे. एक साईड टोक वर करायचं आहे, परत दुसऱ्या साईडने टोक त्यावरती ठेवायचं आहे. तिसरं टोकही आपण असं त्या एकमेकांवरती एक टोक ठेवायचं आणि शेवटला काय करायचं आहे, तिसऱ्या टोकावरती ठेवून ते चौथं टोक पहिल्या टोकाच्या आतमध्ये असं घालायचं आहे खालच्या साईडला, म्हणजे त्याला व्यवस्थित फुलाचा शेप येतो. तर बघा किती सुंदर असं आपण हे फूल बनवलेलं आहे. थोडंसं मी चिली फ्लेक्स टाकते आहे. इथे आपण चीज ही टाकू शकतो. तर मी थोड्या वेळाने अजून 1-2 पिसं बनवून घेते आणि नंतर आपण चीज वरून घालणार आहोत. तर थोडीशी वरून सीझनिंग आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण दुसरं पीस मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपं आहे बनवायला. बघा, वरून गार्लिक बटर अप्लाय करायचं आहे. पूर्ण ब्रेडला व्यवस्थित कवर झाला पाहिजे ब्रेड स्लाईस. त्यानंतर आता याला कट कसा द्यायचा, अगदी सोपं आहे. बघा, सुरी साईडला धरायची आणि थोडं क्रॉस धरायचं आहे. आपल्याला आतल्या साईडला थोडं डीपमध्ये जायचं आहे. या पद्धतीने आपण याला कट देऊन घेणार आहोत. तर चारी साईडला, चारी कोण्यानं आपण कट दिलेला आहे. आणि यानंतर आता त्याला फोल्ड कसं करायचं आहे बघा. एक टोक आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं टोक वरती ठेवायचं आहे. तिसरं टोक ही वरती एकमेकांवर एक ठेवत जायचं आणि जेव्हा चौथं टोक आपण ठेवतो तेव्हा एकमेकांवर ठेवायचं आणि जे पहिलं टोक असतं, पहिला फोल्ड आहे त्याच्यामध्ये आतमध्ये याला आपण घालून घ्यायचं आहे. आणि बटर लावल्यामुळे ते व्यवस्थित चिपकले जातात. काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर या पद्धतीने आपण हे सर्व जे
गार्लिक बटर ब्रेड बनवून घेणार आहोत. आता वरती थोडंसं सीझनिंग आणि चिली फ्लेक्स घातल्यानंतर आपण आता यामध्ये चीज घालायचं आहे. चीज आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर मी वरून थोडंसं चीज घालते कारण मुलांना चीज खूप आवडतं. तर या चीज मी ग्रेट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जे चीज मोझरेला चीज आवडत असेल तेही घालू शकता. चीज मुलं आवडीने खातात म्हणून मी वरून थोडंसं चीज घातलेलं आहे, जास्त चीज घातलेलं नाही आहे. तर मस्त असं दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागतं. किती सोपं आहे बघितलात ना, तर नक्की बनवा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे मी गार्लिक बटर ब्रेड बनवून घेतलेले आहेत. पण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे गरम करत तवा आणि त्यावरती आपण हे एक पीस अलगद ठेवायचं आहे आणि गॅस एकदम लोवरती ठेवायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला फक्त खालच्या साईडने एका साईडने त्याला गरम करून घ्यायचं आहे थोडंसं. तर किती सुंदर दिसत आहेत बघा. झटपट होणारे हे गार्लिक बटर ब्रेड नक्की बनवून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर अगदी छान असे थोडेसे एकदम थोडंसं खालून खरपूस असं भाजून घेणार आहोत आपण. तर हे आपले गार्लिक ब्रेड बटर तयार झालेलं आहे. झटपट होणार आहे गार्लिक बटर ब्रेड. नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला कसं वाटली ही रेसिपी. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा ही रेसिपी जर आवडत असेल तुम्हाला तर.